मंडळीनं आवाज ऐकलाय का एक पक्ष्याचा? आम्ही आमच्याच गावातल्या चिंद्रवळी गावाच्या डापल्यावाडीत आहोत आता. आणि बघा कालुकायाला आणि हा पक्षी वराटतोय ना, त्याचा आवाज ऐकून आम्ही पण जो घाबरलेला. लय वेळ झाला असा आवाज येतोय तर म्हटलेला तुम्हाला तर ऐकवता आवाज. मी शांत राहता, बघूया परत वराटतो काय. हा इकडे यांच्या डापल्यावडीले पाण्याकडता आहे रे. इकडे यांची विहीर आहे. विहिरीच्या तिकडे त्यांचा जुना पाणवठा आहे. त्या बाजूला आवाज येतोय आणि इकडे वांदर पण आहे झाडावर. चला जाऊया आपण.